आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता 10वी भाग 2 या विषयाअंतर्गत आपत्ती व्यवस्थापन या प्रकरणांतर्गत आपत्तीचे प्रकार, आपत्तीचे परिणाम, आपत्तीचे स्वरूप आणि व्याप्ती, आपत्ती व्यवस्थापन या मुद्द्यांची चर्चा आपण मागच्या सेशनमध्ये केलेली होती. चालू सेशनला आपण याच प्रकरणांतर्गत राहिलेल्या 3 मुद्द्यांची, ज्यामध्ये आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची संरचना, प्रथमोपचार व आपत्कालीन कृती आणि अभिरूप सराव या मुद्द्यांची आजच्या तासाला या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये पहिला जो मुद्दा येतोय तो आहे आपत्कालीन नियोजन चक्र. ह्या नियोजनाच्या चक्रामध्ये प्रामुख्याने 7 मुद्द्यांचा समावेश केलेला आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये पूर्वतयारी, विमोचन, सज्जता, आपत्तीचा आघात, प्रतिसाद, पुनरुत्पादन, पुनर्वतता आणि पुन्हा एकदा पूर्वतयारी ह्या चक्राकार मार्गाने हा संपूर्ण आपत्तीच्या नियोजनाचं चक्र चालत असतं आणि म्हणून ह्या चक्राचा अभ्यास करणं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये पहिला जो मुद्दा येतो तो आहे पूर्वतयारी. एखादी आपत्ती घडल्यास त्याचे परिणाम कमीत कमी कसे होतील या दिशेने केलेलं नियोजन म्हणजे पूर्वतयारी. उदाहरणच द्यायचं झालं तर जर महापूर येणार असेल आणि जशा वातावरणाची निर्मिती झालेली असेल आणि खरोखरच धरण भरून आता नदी वाटे पाणी सोडलं जाणार आहे आणि महापुराची आपत्ती लोकांवर ओढवणार आहे, असा प्रसंग जर असेल तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला पूर्वतयारी काय करता येईल या सर्व मुद्द्यांची चर्चा आपण या पूर्वतयारी या मुद्द्यामध्ये करणार आहोत. त्यानंतर दुसरा जो मुद्दा येतो तो आहे विमोचन. आपत्तीचा लोकांवर आणि देशांवर कमीत कमी परिणाम कसा होईल या कृतीचा विचार या विमोचन या कृतीमध्ये केला जातो. चक्रामधली ही महत्त्वाची पायरी ठरते. मित्रांनो, आजच्या स्थितीला आपण कोरोना यासारख्या महामारीला सामोरं जात आहोत. यामध्ये आपल्या देशावर ही जी आपत्ती आलेली आहे त्याचा परिणाम कमीत कमी कसा होईल याचा लॉकडाऊन सारख्या मार्गातून आपल्या देशाने सर्वात प्रथम विचार केलेला आहे आणि म्हणून कोणती आपत्ती येताना तिचा विमोचन या मुद्द्यामध्ये आपण विचार करणं अत्यंत गरजेचं आहे. विमोचन या शब्दाचा अर्थ आहे की विचार करणे, कोणती कृती करायची याबाबत विचार करणे. हा दुसरा मुद्दा यामध्ये विचारात घेणं गरजेचं आहे. याच मुद्द्याला अनुसंधान जर आपण तिसऱ्या मुद्द्याकडे गेलो होतो ज्यामध्ये सज्जता हा तिसरा मुद्दा येतो. ही सज्जता म्हणजे काय तर ती अशी योजना आखली जाते की ज्यात सामान्य नागरिक आणि शासन यांचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळेल. आता पुन्हा एकदा आपण जर पहिल्याच मुद्द्याचा विचार केला विमोचनचा, की कोरोना सारख्या महामारीमध्ये शासनानं लॉकडाऊन सारखा मार्ग आपल्याला सांगितलेला आहे आणि म्हणून यामध्ये नागरिक आणि शासन या दोन्हींचा जर योग्य प्रतिसाद मिळाला तर त्या ठिकाणी आपत्तीची जी तीव्रता आहे ती कमी होण्यासाठी मदत होत असते. म्हणून हा सज्जता हा मुद्दा आपत्तीच्या अगोदरचा फार महत्त्वाचा मुद्दा मानला जातो. चक्रामध्ये चौथ्या मुद्द्याची आपण जी चर्चा करतोय त्यामध्ये आपत्तीचा आघात म्हणजे काय तर हा घटक आपत्ती व्यवस्थापनाचा व आपत्तीच्या वेगवेगळ्या तीव्रतेच्या सापेक्षतेचा आढावा घेतो. आता 2 मुद्दे आलेले आहे, व्यवस्थापन पण होतंय आणि त्याची तीव्रता. ह्या दोन्हीचा मुद्दा आघातामध्ये ज्यावेळेस विचारात घेतला जातात तेव्हा त्याच्या अनुषंगाने त्याला प्रतिसाद दिला जातो, जो 5व्या मुद्द्यामध्ये आपल्याला चर्चा केलेला पाहायला मिळेल की आघाताला प्रतिसाद तात्काळ द्यायचा असतो. हा घटक या चक्रामध्ये आपत्ती आघातानंतर येत असतो. काय कृती केल्यानंतर काय होईल याची थोडी अंमलबजावणी आघातामध्ये ठरवली जाते आणि त्याला योग्य असा प्रतिसाद त्या ठिकाणी दिला जातो. त्यात एक माळींचं उदाहरण जर आपण विचारात घेतलं तर NDRFची जी रेस्क्यू टीम होती यांना तात्काळ शासनाने पाचारण केलेलं होतं. म्हणजे त्या ठिकाणी आघात कसा घडलेला आहे आपत्तीचा, त्याच्यावर व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्याची तीव्रता कशी आहे हे ठरवल्यानंतर त्याला कसा प्रतिसाद द्यायचा हे त्यावेळेस ठरवलं गेलेलं होतं. त्याच्यानंतर पुढच्या मुद्द्यामध्ये पुनरुत्थापन
ह्या पुनरुत्थापनामध्ये आपत्कालीन उपाययोजना आणि राष्ट्रीय प्रगती यांच्यातील महत्त्वाचा दुवा या मुद्द्याला आपण मानलं पाहिजे. कारण पुनरुत्पादनामध्ये राष्ट्राच्या हितासाठी आणि पुनर्वसनासाठी विचार केला जातो. म्हणजे एखादी आपत्ती आल्यानंतर राष्ट्रहित विचारात घेऊन तात्काळ त्याचं अंमलबजावणी करून पुनर्स्थापन कसं करता येईल या मुद्द्याची चर्चा या चक्रातल्या मुद्द्यामध्ये केली जाते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे पूर्ववतता. ह्या पूर्ववतता या मुद्द्यामध्ये आपल्याला आघातानंतर जनजीवन जेव्हा विस्कळीत होतं तेव्हा गाव किंवा शहराचं संपूर्ण पुनर्वसन करण्यासाठी जेवढा वेळ लागतो ह्या संपूर्ण वेळाला पूर्ववतता असं संबोधलं जातं. आता हे जे चक्र आहे ह्या चक्राच्या मार्गाने आपण असं फिरत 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 जेव्हा आलो तेव्हा पुन्हा पूर्वतयारीकडे येतं. म्हणजे एखादी आपत्ती घडल्यानंतर नियोजनाचं चक्र कसं फिरलं पाहिजे या संपूर्ण नियोजनाच्या चक्राच्या प्रमुख अंगांची चर्चा आपण या स्लाइडमध्ये केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांना कल्पना आहे की कोणतीही नैसर्गिक आपत्ती आपल्यावर जर आली तर ती टाळणं अशक्य आहे. तरी पण तिच्यामुळे होणारं नुकसान याचं प्रमाण मात्र आपण निश्चित कमी करू शकतो. परंतु मानवनिर्मित आपत्ती टाळणं हे मात्र आपल्याला शक्य आहे. कोणत्याही प्रकारच्या आपत्ती काळात एकमेकांना मदत आणि सहकार्य करणं ही आपली सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. आपत्ती व्यवस्थापन आणि प्राधिकरण संरचना या मुद्द्याची जर आपल्याला चर्चा करायची झाली तर यामध्ये प्राधिकरणाची संरचना कशी आहे हा पुढचा मुद्दा आपण या ठिकाणी अभ्यासतो आहे. यामध्ये आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये शासनाच्या स्तरावर प्राधिकरणाची रचना केलेली आहे. राष्ट्रीय स्तरापासून अगदी गाव पातळीच्या स्तरापर्यंत आपत्ती व्यवस्थापनांतर्गत नियंत्रण आणि निवारणाचे कार्य या संरचनेच्या अंतर्गत केलं जातं. आता याचा एक ओघवता तत्त्व आपल्याला पुढे अभ्यासायचा आहे. आपल्या देशामध्ये आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 हा संमत करण्यात आलेला आहे. या मुद्द्यांमध्ये संरचनेचा भाग हा अत्यंत महत्त्वाचा ठरला जातो जो आपण पुढच्या स्लाइडमध्ये अभ्यासणार आहोत. यामध्ये संरचना कशी आहे अगदी खालच्या स्तरापासून जर आपण सुरुवात केली तर सामान्य जनता हा सगळ्यात पहिला घटक येतो. त्यानंतर गाव पातळीवर समिती त्याचा अध्यक्ष सरपंच असतो. तालुका स्तरावर आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण असतं त्याचा अध्यक्ष तहसीलदार असतो आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण याचा अध्यक्ष जिल्हाधिकारी असतो. ह्या तिघांच्या माध्यमातून घडलेली जी घटना आहे त्या आपत्तिग्रस्त भागामध्ये प्रत्यक्ष सुटका, बचाव आणि मदत कार्य यांची संरचना ठरवली जाते. म्हणजे हे तीन घटक जिल्हा, तालुका आणि गाव पातळीवर विचारात घेतले जातात. पण आपत्तीचं स्वरूप जर अजून मोठ्या स्वरूपाचं असेल तर पुढे आपण त्याच्या मुद्द्याकडे जाऊ. त्यात राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण त्याचा अध्यक्ष मुख्यमंत्री असतात आणि त्याच्यावर पुन्हा राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण ज्याचे अध्यक्ष पंतप्रधान असतात. आता या सगळ्या राष्ट्रीय आपत्तीमधले अध्यक्ष पंतप्रधान किंवा राज्य आपत्तीचे मुख्यमंत्री किंवा जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे जिल्हाधिकारी या तिघांनाही सावधगिरीचे इशारा देणारे काही संस्था असतात आणि त्याचबरोबर इतर सामाजिक आणि खाजगी संस्था सुद्धा त्यांना मदत करत असतात. या संपूर्ण जर आराखड्याचा आपण विचार केला तर एखादी आपत्ती आल्यानंतर त्या आपत्तीला कशा प्रकारे सामोरं जायचं याची या फ्लोचार्टवरून ह्या तक्त्यावरून आपल्याला थोडंसं माहिती समजते आणि मग प्रत्यक्ष बचाव कार्य आणि मदत कार्य करण्यासाठी कशा प्रकारची यंत्रणा राबवली जाते याची आपल्याला या उगवत्या तथ्यावरून माहिती समजायला मदत होते. आता याचबरोबर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जे आहे ह्या प्राधिकरणाच्या संदर्भात थोडक्यात आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. ज्यामध्ये जिल्हास्तरीय आपत्ती व्यवस्थापनासाठी आणि आपत्ती निवारण योजनेच्या पूर्ततेसाठी जिल्ह्याचे अधिकारी, जिल्हाधिकारी त्या ठिकाणी जबाबदार असतात. समन्वयक या नात्याने ते आपली भूमिका पार पाडत असतात. घडलेल्या आपत्तीच्या वर योग्य पद्धतीने अंमलबजावणी करणे, समर्पक असे निर्देश देणे, त्याचबरोबर अंमलबजावणीच्या आणि त्याच्या माध्यमातून मिळणाऱ्या माहितीचा सतत आढावा घेणे हे जिल्हा अधिकाऱ्यांचं महत्त्वाचं काम आहे.
एखादी आपत्ती ओढवली असेल तर तिच्यावर नियंत्रण ठेवणे हा सुद्धा त्यातला महत्त्वाचा भाग जिल्हाधिकाऱ्यांना पार पाडावा लागतो. ह्या सर्व कामांचं नियोजन जिल्हाधिकारी करत असतात. प्रत्येक जिल्ह्याची प्रत्येक प्रकारच्या आपत्तीच्या अनुषंगाने योजना तयार करून राज्य स्तरावर तिचा अनुमोदित करण्यात येत असते. ही जबाबदारी सुद्धा जिल्हाधिकारी यांची असते. म्हणजे थोडक्यात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष जिल्हाधिकारी यांना या सर्व आपत्तीला सामोरे कसे जायचे याच्या नियोजनाचा संपूर्ण गाभा त्यांच्या समितीमध्ये असतो आणि त्या पद्धतीने ते आलेल्या आपत्तीला सामोरे जाण्यासाठी नियोजन करत असतात. याबरोबर पुढच्या जर स्लाइडकडे आपण जायचं म्हणलं तर जिल्हानिहाय आपत्ती नियंत्रण कक्ष. आता मागच्या स्लाइडमध्ये आपण जी माहिती पाहिली की व्यवस्थापन प्राधिकरणामध्ये जिल्हाधिकारी महत्त्वाची भूमिका. प्रत्येक जिल्ह्यावर जिल्हा नियंत्रण आपत्ती नियंत्रण कक्ष कसं कार्य करतो या मुद्द्याची सुद्धा आपण चर्चा विचारात घेणं गरजेचं आहे. आपत्ती आघातानंतर किंवा त्याबद्दलची पूर्वसूचना मिळताच जिल्हा नियंत्रण कक्षाची स्थापना होते. आपत्ती संदर्भात विविध आढावे, माहिती व अतिरिक्त मदत घेण्यासाठी व त्यांना सतत पाठपुरावा करण्यासाठी हा कक्ष विविध यंत्रणांशी. आता यंत्रणा कोणत्या? उदाहरणार्थ स्थलसेना असेल, वायुसेना असेल, नौसेना असेल, दूरसंचार असेल, दळणवळण असेल किंवा लष्करी दल असेल, या सर्वांशी सतत संपर्कात राहत असतो. जिल्ह्यातील स्वयंसेवी संघटना असतील, ह्या एकत्रित करून आपत्ती निवारणाच्या कार्यात त्यांचा उपयोग करून घेणं ही सुद्धा जबाबदारी या नियंत्रण कक्षाची असते. आणि म्हणून जिल्हा स्तरावर प्रत्येक आपत्तीच्या संदर्भामध्ये नियंत्रण कक्ष स्थापन केला जातो. पुढच्या स्लाइडमध्ये आपण याच मध्ये आपल्या राष्ट्रीय स्तरावर जी संस्था कार्य करते त्याची माहिती पाहणार आहोत, ज्याला आपण NDRF असं संबोधतो. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची स्थापना आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 या साली करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण 12 तुकड्या कार्यरत आहेत. सगळ्या तुकड्या सैन्य दलामध्ये या कार्यरत आहेत. याचं मुख्यालय दिल्ली या ठिकाणी आहे. प्रत्येक राज्यामध्ये सैन्य दलाच्या मदतीने हा NDRFचा ताफा सक्रिय असतो. महाराष्ट्रामध्ये केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या माध्यमातून राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचं कार्य चालू आहे. या दलातील जवानांनी देशातील वादळं असतील, दरडी कोसळणं असेल, इमारती पडणे असेल, अशा अनेक आपत्तींमध्ये निवारणाचं कामकाज, मोठ्या स्वरूपामधलं कामकाज त्यांनी केलेलं आहे. यांच्या स्वरूपातली डिटेल माहिती तुम्हाला खालच्या www.ndrf.government.in या वेबसाईटवर मिळू शकते. त्याचबरोबर या सगळ्यांमध्ये आपत्ती घडली की त्या ठिकाणी अनेक प्रकारचे जखमा होतील किंवा अन्य काही घटना घडतील, तर यासाठी प्रथमोपचार आणि आपत्कालीन कृती काय असावी या मुद्द्याची चर्चा आपण पुढच्या मुद्द्यांतर्गत करतोय, ज्यामध्ये आपण आतापर्यंतच्या मागील सर्व इयत्तेमध्ये प्रथमोपचार कसा करायचा या बाबीची माहिती पाहत आलेलो आहोत. आपल्या वर्गामध्ये सहकारी असतील, आजूबाजूचे लोक असतील, हे कोणत्या ना कोणत्या तरी आपत्तीत सतत सापडत असतात आणि त्यांना या ना त्या कारणाने थोडी ना का होईना पण इजा होत असते. मग या दृष्टिकोनातून आपल्याला त्याच्यावर काय उपाययोजना करायला पाहिजे यासाठी ही माहिती उपयुक्त ठरेल. कधी कधी आपल्या अनावधानाने सुद्धा आपत्ती आपण ओढावून घेत असतो. परिसरामध्ये वावरताना पुढे दिल्याप्रमाणे काही चिन्ह आहेत, त्या चिन्हांकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण ही चिन्ह धोका टाळण्यासाठी अत्यंत उपयुक्त असतात. त्यामध्ये उजव्या बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी फ्लेमेबल लिक्विड म्हणजे त्या ठिकाणी जे द्रव पदार्थ आहे तो ज्वालाग्राही द्रव पदार्थ आहे. त्यानंतर पुढचा जो मुद्दा दाखवलेला आहे फ्लेमेबल गॅस, ज्वालाग्राही वायू किंवा एक्सप्लोजिव्ह स्फोटक पदार्थ, अशी जी चिन्ह संबंधित ठिकाणी लावलेली असतात ती आपण पाहणं गरजेचं आहे. त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. ही चिन्ह सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या धोक्याचा इशारा त्या ठिकाणी देत असतात. अशा अनेक चिन्हांचा आपण आपल्या सभोवतालच्या परिसरामध्ये फिरत असताना थोडक्या बारकाईने निरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण या चिन्हांमधून आपल्याला आपत्तीची सूचना थोडक्यात मिळालेली असते. त्याचबरोबर आपत्ती घडल्यानंतर आपण काय प्राथमिक काळजी घ्यायला पाहिजे
हा मुद्दा पुढच्या मुद्द्यामध्ये येतो. यामध्ये चित्र जे दिसतंय तुम्हाला त्या चित्रामध्ये भूकंप दाखवलेला आहे. या भूकंपामध्ये अगदी थोडक्यात मी घेतो या ठिकाणी की भूकंप जर घडणार असेल तर त्या ठिकाणी आपण इमारतीतून रस्त्यावर मोकळ्या ठिकाणी मैदानामध्ये येणं गरजेचं आहे. किंवा जर आपण अडकूनच इमारतीत पडलेला असेल तर टेबलाखाली किंवा चौकटीखाली उभं राहणं यासारख्या उपाययोजना आपण भूकंपाच्या प्रसंगामध्ये करणं गरजेचं आहे. नंबरच्या चित्रामध्ये आग लागलेली असेल तर त्या इमारतीत आपण तात्काळ मोकळ्या जागेवर येणं रस्त्यावर येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तात्काळ अग्निशामक दलाला फोन करून त्यांना तात्काळ आगीचा बंब बोलवलेला पाहिजे. जी लोक त्या आपत्तीमध्ये सापडलेली आहेत त्यांना धीर दिला पाहिजे. त्यांना काही जखमा झालेल्या असेल तर त्यासाठी आपण मदत केली पाहिजे. आणि शेवटच्या चित्रामध्ये आपल्याला सर्पदंश जर झाला तर तात्काळ ज्या ठिकाणी दंश झालेला आहे त्याच्यावर पांढरी पट्टी बांधून योग्य ते प्राथमिक उपचार आपण त्या ठिकाणी करून वैद्यकीय मदतीसाठी दवाखान्यात केलं पाहिजे. यासारख्या प्रथमोपचारांच्या बाबी जर आपल्याला असेल तर या बाबी जर आपल्याला माहिती असेल तर प्रत्यक्ष घटना घडल्यानंतर आपण त्या ठिकाणी नांगरून न जाता योग्य पद्धतीने त्याचा प्रथमोपचार घेऊ शकतो. म्हणजे थोडक्यात काय तर कोणती घटना घडल्यानंतर प्रथमोपचार काय करायचे या बाबीची माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढच्या मुद्द्यामध्ये काही प्रसंग दाखवलेले आहेत. आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये त्याचं महत्त्व आपल्याला विशद करायचं आहे. आपल्या सर्वांना परिचय आहे की आपत्कालीन परिस्थितीमध्ये एखादा आपत्ग्रस्त असेल तर आपत्ग्रस्ताला प्रत्यक्ष वाहण्याच्या पद्धती कोणत्या आहेत. पण त्यामध्ये पाळणा पद्धत असेल, पाणबुडीला मारणे ही पद्धत असेल, हाताची बैठक करणं ही पद्धत असेल तर अशा पद्धती आपण त्या आपत्ग्रस्त व्यक्तीला वाहून नेण्यासाठी करणं गरजेचं आहे. आपत्ग्रस्त व्यक्तीच्या शरीराची स्थिती कशी आहे आणि यानुसार वेगवेगळ्या पद्धती आपण त्या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. दररोजच्या जीवनामध्ये जीवन जगत असताना अनेक लहान मोठ्या आपत्तीला आपल्याला सामोरं जावं लागत असतं. अपघात घडणे, गर्दीच्या ठिकाणी चेंगराचेंगरी होणे, भांडणतंटे यातून इजा होणे, विजेचा झटका बसणे, भाजणे, उष्माघात होणे, सर्पदंश होणे, श्वानदंश होणे किंवा विद्युत पुरवठ्यांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागणे, एखाद्या रोगाची साथ पसरणे अशा कितीतरी आपत्ती आपण दिवसभरामध्ये आपल्या सभोवताली घडताना पाहत असतो. या आपत्ती आपल्या घरी, शाळेत किंवा आपण ज्या ठिकाणी वावरतो त्या ठिकाणी घडून येत असतात. या आपत्तीच्या काळात आपली भूमिका नक्की कोणती असावी. अचानक उद्भवलेल्या आपत्तीमुळे आपत्ग्रस्त व्यक्ती ज्या आहेत त्यांना वैद्यकीय मदत कशी मिळवून द्यावी या सर्व उपाययोजना आपण या मुद्द्यामध्ये करणं गरजेचं आहे. अशा वेळेस जर त्याला वैद्यकीय उपचार मिळणं थोडंसं काही कालावधी त्याला लागणार असेल तर त्याला प्रथमोपचार हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण पुढच्या मुद्द्यामध्ये प्रथमोपचाराची पेटी या मुद्द्याची चर्चा करणार आहोत, ज्याला आपण इंग्रजीमध्ये फर्स्ट एड किट असं म्हणतो. आता यामध्ये प्रथमोपचार कोणकोणतं साहित्य आपल्याजवळ असणं गरजेचं आहे हे प्रथमोपचार पेटीमध्ये दिलेल्या साहित्यामध्ये आपल्याला पाहता येईल. ज्यामध्ये निरनिराळ्या आकाराच्या बँडेजच्या पट्ट्या असतील, जखमेवर बांधण्यासाठी जाळीच्या पट्ट्या असतील, त्रिकोणी आणि गोल गुंडाळता येणाऱ्या बँडेज पट्ट्या असतील. म्हणजे एखादी जखम जर आपल्याला झाली तर तात्काळ त्याच्यावर उपाययोजना करायची असेल तर या घटकांची आपल्याला गरज असते. त्याचबरोबर औषधोपचारासाठी लागणारा कापूस म्हणजे प्रथम उपचारामध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो. त्याचबरोबर हाताचे रबरी हातमोजे, स्वच्छ आणि कोरडे कापडाचे तुकडे, साबण, अँटीसेप्टिक ज्यामध्ये डेटॉल किंवा सॅव्लॉन असतो, सेफ्टी पिन असतील, ब्लेड असेल, छोटा चिमटा असेल, सुई असेल किंवा पट्ट्या असतील, छोटी विजेरी असेल म्हणजे ज्याला आपण टॉर्च म्हणतो, कात्री असेल, चिकटपट्टी असेल, थर्मामीटर असेल आणि पेट्रोलियम जेली असेल, या सर्व घटकांचा समावेश प्राथमिक पेटीमध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळतो. आता या सगळ्यांमध्ये प्रथमोपचार झाल्यानंतर आपत्ती घडून आली, व्यवस्थापन झालं, पण या सगळ्यांमध्ये प्रत्यक्ष घटना दरवेळेस घडत नाही किंवा रोज रोज मोठ्या मोठ्या काही घटना घडत नाही. मग अशा घटनांचा आपल्याला सरावा असावा म्हणून आपण पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे जातोय, ज्या मुद्द्यामध्ये अभिरूप सराव या मुद्द्याची आपल्याला चर्चा करायची आहे. अभिरूप सराव याला इंग्रजीमध्ये मॉक ड्रिल असं म्हटलं जातं. हे आपत्कालीन परिस्थितीमध्ये
तत्परतेची आणि तयारीची स्थिती कमीत कमी वेळेमध्ये मोजण्याचं एक साधन आहे. म्हणजे थोडक्यात काय, एखादी आपत्ती जर घडलेली असेल तर आपण कमीत कमी वेळेमध्ये तिची प्रभावीपणे कशी अंमलबजावणी करू शकतो याचा पाठपुरावा ह्या अभिरूप सरावामध्ये घेतला जातो. कोणतीही आपत्तीशी संबंधित प्रतिसाद प्रक्रिया तपासायची जर असेल, एखादी आपत्ती ओढवल्यानंतर स्थितीची आभासी संचलन करायचं असेल तर त्यासाठी हे मॉकड्रिल उपयुक्त असतं. आता आपत्ती निवारणासाठी करण्यात आलेल्या नियोजनाप्रमाणे सर्वच्या सर्व कृतीची अंमलबजावणी यशस्वीरित्या झाली का नाही झाली हे पाहण्यासाठी हे एक उत्कृष्ट असं प्रशिक्षण आहे. म्हणजे आपण आपत्तीचं नियोजन केलं आणि प्रत्यक्ष आपत्ती घडली आणि त्यावेळेस जर आपल्याला काय करायचं हे जर सुचलंच नाही तर मग मात्र आपण आपत्तीचं निवारण करू शकणार नाही. आणि म्हणून मॉकड्रिल हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण विचारात घेणं गरजेचं आहे. आता आपत्ती निवारणाची यंत्रणा सक्षम असणं अत्यंत गरजेचं आहे. आग लागणे या आपत्तीवर आधारित बचाव कार्याची अभिरूप सराव अग्निशामक दलाच्या जवानांमार्फत आणि शाळांमधून घेतलेला आपण पाहिलेला असेल. यामध्ये आग विझवण्याच्या संदर्भामध्ये एखाद्या मजल्यावर अडकून पडलेल्या नागरिकांना बाहेर कसं काढायचं, आगीच्या प्रभावाखाली येऊन कपडे पेट घेतलेल्या व्यक्तीला कसं वाचवायचं, या सगळ्या कृती त्या प्रात्यक्षिकामध्ये दाखवल्या जातात. पोलीस दल तसंच विविध स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून असे उपक्रम राबवले जातात. म्हणजे थोडक्यात काय, एखादी आपत्ती आल्यानंतर आपण प्रत्यक्ष कशी त्याला कृती करायची, सामोरं कसं जायचं याची पूर्वतयारी आपल्याला असावी आणि त्याचा सराव आपल्याला असावा. यासाठी जो सराव घेतला जातो त्याला आपण अभिरूप सराव असं म्हणणार आहोत. अर्थात या मुद्द्यामध्ये अभिरूप सरावाचं नक्की ध्येय काय असतं हा मुद्दा विचारात घेणं गरजेचं आहे. आपत्ती देण्याच्या प्रतिसादाच्या तयारीमध्ये केलं जातं. आपत्ती नियंत्रण विभागामध्ये समन्वय सुधारणं, स्वतःची कार्यक्षमता ओळखणं, आपत्तीला जलद प्रतिसाद देण्याची क्षमता ओळखणं, नियोजित कृतीची यशस्वीता तपासणं आणि संभाव्य त्रुटी आणि धोके ओळखणं, या सर्व ध्येयांना समोर ठेवून अभिरूप सरावाची चाचणी घेणं ही कधीही उत्कृष्ट ठरू शकते. आता अशा अभिरूप सरावाची चाचणी याच्यावर आधारित एक वार्ता आहे जी आपण या ठिकाणी प्रत्यक्ष व्हिडिओ रूपी पाहूया. आगीच्या दिवसेंदिवस वाढणाऱ्या घटना लक्षात घेत विद्यार्थ्यांमध्ये जनजागृतीसाठी एक मॉकड्रिल आज आयोजित करण्यात आलं होतं. घाटकोपरच्या समजी आसर शाळेत या मॉकड्रिलचं आयोजन झालं. विचन स्मार्ट इंडियाच्या वतीनं आयोजित या ड्रिलमध्ये आग लागल्यास विद्यार्थ्यांनी कसं बाहेर यावं, दिव्यांग मुलांना कसं बाहेर काढावं, आग कशी विझवावी याबाबत प्रशिक्षणाचं प्रात्यक्षिकही करण्यात आलंय, ज्यात 5000 विद्यार्थी अवघ्या 6 मिनिटाच्या आत शाळेच्या बाहेर सुरक्षितपणे आले. आपत्ती घडल्यानंतर प्रत्यक्ष कृती कशी करायची या मुद्द्याची ही क्लिप होती, ज्याला आपण मॉकड्रिल म्हणूया. विद्यार्थ्यांनाही या संदर्भात कल्पना असावी म्हणून शाळेमध्ये आपण कदाचित या मॉकड्रिलला सामोरे गेलेला असाल याची मी अपेक्षा व्यक्त करतो. अर्थात तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना या प्रकरणाच्या सांगतेला मी सांगतोय, ज्यामध्ये शाळेमध्ये जिने उतरताना गर्दी करू नका, एकमेकांना ढकलू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूरध्वनी क्रमांक जे आपण कायम आणि सतत लक्षात ठेवायला पाहिजे. मला वाटतं इयत्ता 6वी पासून ते 9वी पर्यंत अभ्यासक्रमामध्ये हे जे नंबर आहेत दूरध्वनी क्रमांक तुमचे पाठ झालेले असतील, ज्यामध्ये पोलीस दलाचा 100 नंबर आहे, अग्निशामक दल 101, आपत्ती नियंत्रण कक्ष 108 आणि रुग्णवाहिका 102 या सर्व दूरध्वनी क्रमांकांना योग्य वेळी ज्यावेळी आपल्याला जो नंबर लागेल तो आपण आपल्या मोबाईलवरून फिरून त्या संबंधित आपत्ती कक्षाला आपण पाचारण करणं गरजेचं आहे. तिसऱ्या मुद्द्यामध्ये रस्ते ओलांडताना डावीकडे आणि उजवीकडे पहा, वाहने येत नाही ना याची खात्री करा आणि मगच तो रस्ता पार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रस्त्यावरून वावरत असताना वाहतुकीचे नियम पाळणं हा एक आपला महत्त्वाचा भाग आहे. सगळ्यात महत्त्वाचं, बेवारस वस्तू रस्त्यावर पडलेली दिसली तर त्याला हात लावू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, अफवा पसरवू नका, गर्दीच्या ठिकाणी गोंधळ करू नका. मला वाटतं या सगळ्या जर गोष्टी आपण विचारात घेतल्या तर येणारी जी आपत्ती आहे तिला आपण योग्य पद्धतीने सामोरे जाऊ शकतो. अर्थात विद्यार्थी मित्रांनो, आपला हा प्रकरणातला शेवटचा मुद्दा होता. आपण आता या प्रकरणातल्या सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळणार आहोत, ज्यामध्ये आपल्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्या संपूर्ण प्रश्नपत्रिकेचा
मूल्यांकन आराखडा, मूल्यमापनाचा आराखडा कसा असतो, गुणदान कसं असतं, याचा थोडक्यात आपण या ठिकाणी विचार करू. यामध्ये पहिला जर प्रश्न आपण पाहिला तर हा पहिला प्रश्न 1 गुणांचा प्रत्येक प्रश्न असा एकूण 5 प्रश्न असतात. यामध्ये पाठ्यपुस्तकावर आधारित बहुपर्यायी प्रश्न विचारले जातात, ज्याला 5 गुण असतात विकल्पासह. ब मध्ये 1 गुणांचे 5 प्रश्न असतात, रिकाम्या जागा वगळून गुण 5, विकल्पाचे गुण 5 असतात. प्रश्न क्रमांक 2 अ मध्ये 2 गुणांचे 3 शास्त्रीय कारणे लिहा. यामध्ये कोणतेही 2 प्रश्न सोडवायचे असतात. यातला 1 जीवशास्त्र आणि किमान 1 पर्यावरणशास्त्र यांच्याशी संबंधित असणं गरजेचं आहे. याला एकूण 4 गुण असतात आणि विकल्पासह एकूण 6. ब मध्ये 2 पैकी 5 प्रश्न सोडवा, 2 गुणांचे 5 प्रश्न सोडवा. यामध्ये कोणतेही 3 प्रश्न असतात आणि त्यामध्ये 2 जीवशास्त्र आणि 2 पर्यावरणशास्त्र यांचा समावेश असतो. एकूण त्यांना 6 गुण असतात. विकल्पासह 10 गुणांना त्या ठिकाणी ते प्रश्न असतात. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक 3 मध्ये 3 गुणांचे 8 प्रश्न असतात, ज्यामध्ये आपल्याला कोणतेही 5 प्रश्न सोडवायचे असतात आणि त्यांना सर्वात जास्त गुण या ठिकाणी आहेत, 15 मार्कांसाठी असतात आणि विकल्पासह 24 गुण त्या ठिकाणी असतात. प्रश्न क्रमांक 4 मध्ये 5 गुणांचे 2 प्रश्न असतात आणि कोणताही एकच प्रश्न आपल्याला त्यात सोडवायचा असतो आणि गुण 5 असतात. विकल्पासह एकूण 10 गुण असतात. एक जीवशास्त्राचा आणि एक पर्यावरणशास्त्राचा प्रश्न त्यामध्ये विचारला जातो. थोडक्यात काय तर एकूण 40 मार्काच्या परीक्षेला विकल्पासह 60 गुण या सर्व आराखड्याला आपण डोळ्यासमोर ठेवलं तर या प्रकरणामध्ये जो स्वाध्याय येईल त्या स्वाध्यायाला आपण या अनुषंगाने अभ्यास करणं गरजेचं आहे. तर आता हे प्रकरणाचा जर आपण थोडासा आराखडा घेतला तर याची घटक गुण विभागणी आपण या ठिकाणी पाहतोय. प्रकरण क्रमांक 10 आपत्ती व्यवस्थापन या प्रकरणाला बोर्डाच्या परीक्षेमध्ये एकूण 3 गुण आणि विकल्पासह 5 गुणांसाठी हे प्रकरण आहे. आता यामध्ये जो स्वाध्याय दिलेला आहे या स्वाध्यायाचा आपण थोडक्यात आढावा घेतला तर मगाशी मी तुम्हाला जो आराखडा प्रश्नपत्रिकेचा सांगितला त्यामध्ये कोणत्या ठिकाणी आपल्या या प्रकरणाचा अभ्यास विचारला जाईल किंवा त्यावर आधारित प्रश्न विचारला जाईल हे आपण विचारात घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये खालील प्रश्नांची उत्तरे द्या. प्रश्न क्रमांक 3 जर आपण पाहिला तर यामध्ये प्रश्न सगळेच महत्त्वाचे असतात, पण आपत्ती व्यवस्थापनाचे उद्दिष्ट कोणती हा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर टिपाल यासारखा जर प्रश्न आला तर त्यामध्ये आत्ताच आपण पाहिलं अभिरूप सराव काय आहे किंवा आपत्ती व्यवस्थापनाचा कायदा 2005 यावर टीप लिहा यांसारखे प्रश्न सुद्धा स्वाध्यायामध्ये विचारले जातात. या स्वाध्यायामधल्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला सांगणार नाही त्यामुळे, कारण आता मी जे काही तुम्हाला आपण चर्चा केलेली आहे 2 सेशनमध्ये त्या चर्चांती आपण आपल्या प्रकरणाचा आढावा घेणं गरजेचं आहे, वाचन करणं गरजेचं आहे, मुद्दे समजून घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या प्रत्येक स्वाध्यायातल्या प्रश्नाचं उत्तर स्वतः आपण रचणं गरजेचं आहे, स्वतः त्याचे मुद्दे काढणं गरजेचं आहे. यासाठी आपण स्वाध्यायातल्या प्रश्नांचा थोडक्यात या ठिकाणी आढावा घेतोय. पुढच्या स्लाइडमध्ये जर आपण पाहिलं तर प्रश्न क्रमांक 7 मध्ये महत्त्वाचा प्रश्न मला वाटतो का आपत्तीचा प्रकार कोणता आहे तो ओळखा आणि परिणाम स्पष्ट करा. यामध्ये पहिलं दहशतवाद आहे. आता हा हेतू पुरस्कार आपत्तीमध्ये गणला गेलेला आहे. यावर आपण त्याचा परिणाम काय होतो याची चर्चा पण आपण केलेली आहे. म्हणजे हा प्रश्न जर आपण विचारात घेतला तर दोन्ही मुद्द्यांनी हा कोणत्या प्रकारामध्ये मोडतो आणि त्याचा परिणाम काय होतो याची चर्चा आपण आपल्या उत्तरामध्ये करायची. अशाच अनुषंगाने मला वाटतं जमिनीची धूप असन, कावीळ असन, वनवा असन, दुष्काळ असेल किंवा चोरी असेल या सर्व मुद्द्यांची आपण चर्चा करू शकतो. बाकी या ठिकाणी मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की वेगवेगळ्या प्रकारची जी चिन्ह आपण पाहतो त्या चिन्हांच्या संदर्भात आपण दुर्लक्ष न करता त्या चिन्हांच्या विषयीची माहिती आपण शोधणं गरजेचं आहे. चित्रामध्ये अनेक प्रकारच्या आपत्ती दाखवलेल्या आहेत. त्या या आपत्तीमध्ये तुम्ही प्रत्यक्ष त्याचं व्यवस्थापन कसं करा याची चर्चा आपण आपल्या उत्तरामध्ये करू शकतो. आणि शेवटच्या प्रश्नांमध्ये असे का म्हणतात हा जो प्रश्न आहे यामध्ये आता आपण पाहिला अभिरूप सराव म्हणजे मॉकड्रिल उपयुक्त का आहे स्पष्ट करा. मगाशी मी तुम्हाला सांगितलं त्याच्यानुसार आपण त्याचे मुद्दे जर रचत गेलं तर योग्य पद्धतीने आपण त्याचं उत्तर लिहू शकतो. या मुद्द्यामध्ये खालील तक्ता पूर्ण करा ज्यामध्ये आपत्तीपूर्ण व्यवस्थापनाची वैशिष्ट्य या कॉलममध्ये आपल्याला लिहायची. म्हणजे आपला जो कृती आराखडा असतो असा ओघवता 4 त्या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. थोडक्यात मी आपल्याला या स्वाध्यायाची या ठिकाणी ओळख करून दिलेली आहे. आता आपलं काम काय होतं की प्रश्नपत्रिका याचं स्वरूप पाहिलं, स्वाध्याय तुमच्या समोर ठेवला, मग स्वाध्यायाच्या अनुषंगाने आपण प्रत्यक्ष आपल्या संपूर्ण घटकाची तयारी करणं, त्याची उत्तरं रचणं आणि योग्य उत्तर रचल्यानंतर ते दीर्घकाळ स्मरणात कसं राहील यासाठी मुद्देसूद ते वाचन करून त्याचं मनन चिंतन करणं आणि परीक्षेच्या
वेळी योग्य स्वरूपामध्ये आपले मुद्दे मांडणं, हे जर मुद्दे आपण विचारात घेतलं तर मला नक्कीच वाटतं की तुम्ही या प्रकरणामधल्या कोणताही प्रश्न जरी विचारला तर त्याच्यामध्ये निश्चित 3 पैकी 3 मार्क मिळवू शकाल. अर्थात आपण गेल्या 2 सेशनमध्ये विज्ञान भाग 2 आपत्ती व्यवस्थापन प्रकरण 10वे या मुद्द्याची आपण चर्चा केलेली आहे. 2 सेशनमध्ये केलेल्या चर्चांती आपण पुढे काय करायचं आहे तर योग्य पद्धतीने तो धडा वाचा, त्याच्या संपूर्ण स्वाध्यायाचा स्वयंअध्ययन करा आणि त्यानुसार आपल्या परीक्षेला सज्ज होऊन आपण जा. मला वाटतं या ठिकाणी माझी रजा घेण्याची वेळ आलेली आहे. आपल्या सर्वांना मी अभ्यासासाठी शुभेच्छा व्यक्त करून आपली रजा घेतो. धन्यवाद.